नमस्कार. प्रवास जर्नी ऑफ फूडमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रॉन्स फ्राय. क्रिस्पी कुरकुरीत असे प्रॉन्स फ्राय बनवायला लागणारं साहित्य आहे 1 बाउल प्रॉन्स, एका बाउलमध्ये अर्धा चमचा हळद घेऊया, 1 छोटा चमचा लाल तिखट, 3 चमचे मालवणी मसाला. तुम्ही याच्या सोबत कांदा लसूण मसालाही घेऊ शकता. जर तुमच्या घरी अवेलेबल जो मसाला आहे गरम मसाला तोही घेऊ शकतात. अर्धा चमचा मीठ आणि अर्धा लिंबू. मी हे प्रॉन्स लगेच फ्राय करणार आहे, त्यामुळे मी मीठ अर्धा चमचा घेतलं आहे. जर तुम्ही 15 ते 20 मिनटं जर मॅरिनेट करून ठेवणार असाल तर मिठाचं प्रमाण थोडं कमी घ्या, नाहीतर मग प्रॉन्स जास्त वेळ जर मॅरिनेट झाले तर मिठाचं प्रमाण जास्त असल्यामुळे थोडं खारट होऊ शकतात. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आता नीट मिक्स करून घेऊया. मसाला नीट मिक्स झालाय. आता त्याच्यामध्ये आपण प्रॉन्स घालूया आणि नीट मसाला प्रॉन्सला नीट लावून घेऊया. ह्यात आता मी थोडी कोथिंबीर घालत आहे आणि कोथिंबीर पण नीट मिक्स करून घेऊया. आता एका प्लेटमध्ये आपण 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 3 चमचे बारीक रवा, एकदम 0 नंबर रवा असतो तो घ्यायचा आहे आणि ते नीट मिक्स करून घेऊया. पॅन गरम करूया आणि आता त्यामध्ये 3 टेबलस्पून ऑइल घालूया. आता एक प्रॉन्सला नीट रवा लावून घेऊया. नीट प्रेस करून तो रवा आणि तांदळाचं पीठ लावा, जेणेकरून त्याचं कोटिंग त्याला फिक्स होऊन जाईल. असेच सगळ्या प्रॉन्सला आपण जेवढे तळायचे तेवढे एकत्र नका करू. जेवढे आता आपण 10-15 जे पहिले तळणार आहोत तेवढ्याच प्रॉन्सला नीट रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेऊया, कारण एकदम तुम्ही जर लावून ठेवलं तर ते सॉफ्ट होऊन जाणार आणि त्याचं क्रिस्पीनेस येणार नाही तळल्यानंतर.
तेल गरम झालेलं आहे आता छानपैकी आणि एक एक प्रॉन्स आता आपण तेलामध्ये सोडूया. मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे तळताना. नीट तेल सगळीकडे पसरवून घेऊया. नीट एका बाजूनी शिजून देऊया प्रॉन्सला. लगेच टर्न करायला जाऊ नका, कारण मग त्याचा मसाला कोटिंग सगळं निघून जातं. त्यामुळे एका बाजूनी नीट शिजले की मग दुसऱ्या बाजूने टर्न करूया. आता बबल्स कमी झालेत, आता आपण टर्न करून घेऊया. एकदम हलक्या हाताने चिमट्याने आपण टर्न करूया, नाहीतर त्याचं कोटिंग निघून गेलं तर मग कुरकुरीतपणा येणार नाही प्रॉन्सला. आणि आता ह्याचे बबल्स कमी झाल्यावरती मग प्रॉन्स प्लेटमध्ये काढून घेऊया. प्रॉन्स आता तयार झालेले आहेत. ते एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर अगोदर काढून घेऊया आणि मग नंतर सर्विंग प्लेटवरती ते सर्व करूया. प्रॉन्स तयार झालेले आहेत. कुरकुरीत असे प्रॉन्स कसे वाटले करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे कमेंट नक्की कळवा. धन्यवाद.